नमस्कार मित्रांनो, एसोसिक क्लासिटिक मध्ये आपलं स्वागत आहे। इयत्ता 5वी मराठी बाल भारती पाठ 16वा स्वच्छतेचा प्रकाश आणि याची जी काही प्रश्न उत्तर असतील हे आपल्याला या व्हिडिओ मध्ये बघायचे आहे, म्हणजे स्वाध्याय बघायचा आहे। जर तुम्हाला इयत्ता 5वीचे 6वीचे 7वीचे जर व्हिडिओ बघायचे असतील तर तुम्ही आताच आमच्या चॅनलला सबस्क्राइब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका। हे एकमेव मराठी चॅनल आहे ते तुम्हाला सर्व शैक्षणिक व्हिडिओच्या बद्दल माहिती आणि त्यांचं जे काही स्वाध्याय असेल ते उपलब्ध करून देत असतं। चला सुरुवात करूया। तर बघा मित्रांनो, पहिला प्रश्न आपल्याला विचारलेला आहे, थोडक्यात उत्तरे लिहा। त्याच्यामधला पहिला प्रश्न आहे, सेनापती बापट यांनी गावकऱ्यांना स्वच्छता मोहिमेत सामील व्हायला का सांगितले? तर उत्तर आहे, सेनापती बापट यांनी गावकऱ्यांना स्वच्छता मोहिमेत सामील व्हायला सांगितले कारण ही देशसेवा आहे आणि कोणतेही काम हलके नसते असे त्यांचे मत होते। त्यानंतरचा प्रश्न इथे आपल्याला विचारलाय दुसरा, तो म्हणजे गावकऱ्यांनी तात्याच्या वडिलांना काय सांगितले? तर उत्तर आहे, तात्या एवढा शिकलेला असूनही हातात झाडू घेऊन सफाईचे काम करतो आणि या कामात सामील व्हावे असे म्हणतो असे गावकऱ्यांनी तात्याच्या वडिलांना सांगितले। चला जाऊया समोरच्या स्लाइडवर आणि तिसरा प्रश्न इथे आपल्याला विचारलेला आहे, तात्यांच्या कृतीमुळे लोकांच्या कोणत्या वृत्तीत बदल होत गेला? तर उत्तर आहे, हातात झाडू घेऊन सफाई करणे हे वंगाळ काम आहे अशी लोकांची वृत्ती होती। तात्यांच्या कृतीमुळे लोकांच्या या वृत्तीत बदल होत गेला। चौथा प्रश्न आहे, थोर व्यक्ती आपल्याला कशा प्रकारे शिकवण घालून देतात? तर उत्तर आहे, थोर व्यक्ती आपल्याला त्यांच्या आचरणातून शिकवण घालून देतात। चला जाऊया समोरच्या स्लाइडवर आणि आपले इथे आपल्याला दुसरा प्रश्न विचारला आहे, तुमच्या शब्दात उत्तरे लिहा। त्यामधला पहिला प्रश्न आहे, तुम्ही शाळेत स्वच्छता मोहीम केव्हा राबवता? ठीक आहे, तर बघा मित्रांनो, याचं उत्तर आहे स्वातंत्र्य दिनी किंवा गणराज्य दिन असताना किंवा बालक दिन असताना शिक्षक दिन असताना अशा एखाद्या दिवशी आपण काय करत असतो, आपल्या शाळेमध्ये स्वच्छतेची मोहीम आखत असतो आणि आपल्या शाळेमध्ये अशा मोहीम घेत असतो जेणेकरून विद्यार्थ्यांना स्वच्छतेचे महत्व समजेल व त्यांना हे काम करण्यासाठी कुठलेही असं वाटणार नाही की आपण कुठलं खालचं काम करतोय, म्हणजे ही जागृत करणं हे महत्वाचं असतं। चला जाऊया समोरच्या प्रश्नाकडे। दुसरा प्रश्न आहे, जेव्हा तुम्ही शाळेत स्वच्छता मोहीम राबवता तेव्हा कशा कशाची सफाई करता व का? तर बघा उत्तर आहे इथं आपल्याला, जेव्हा आम्ही शाळेत स्वच्छता मोहीम राबवतो तेव्हा प्रत्येक वर्गाची सफाई करतो, त्यानंतर शाळेच्या आवाराची सफाई करतो, त्यानंतर पटांगणाची सफाई करतो, बागेची सफाई करतो, वाचनालयाची सफाई करतो, प्रयोगशाळेची सफाई करतो। यामुळे मन कसं एकदम प्रसन्न होते, शाळा एकदम निर्मळ आपल्याला दिसते, स्वच्छ दिसते, आपलं मन सुद्धा तिथं मग रमायला सुरुवात होतं। चला जाऊया समोरच्या प्रश्नाकडे। तिसरा प्रश्न आहे, तुमच्या मित्राला स्वच्छता करायला आवडत नाही, तुम्ही त्याला स्वच्छतेचे महत्व कसे पटवून द्याल? तर बघा मित्रांनो, जर आमच्या मित्राला जर स्वच्छतेबद्दल आवड नसेल तर आपण काय करायला पाहिजे? तर बघा मित्रांनो, अस्वच्छ राहिलं तर वेगवेगळ्या प्रकारचे रोग होऊ शकतात आपल्याला, आहे की नाही? अस्वच्छ राहिलं तर अस्वच्छ राहणं म्हणजे रोगाला निमंत्रण देणं असं असतं। आंघोळ जर आपण केली नाही तर आपल्याला चर्मरोग होण्याची शक्यता असते, आहे की नाही? बाहेरून आपण आलो, ठीक आहे, आणि आपण हातपाय धुतले नाही तर जंतू आपल्या पोटात जातील। आपण जर बाहेरून खेळून आलो आणि तसेच आपले हात असले, त्याला माती असली, तर त्याच्यामध्ये जंतू असतात आणि ते जंतू आपण पाणी पितांनी जेवण करताना आपल्या पोटामध्ये जातात, त्याच्यामुळे आपल्याला विकार होण्याची शक्यता असते। भाजी जर आपण बाजारातून आणली आणि तशीच जर आपण शिजवली तरी सुद्धा आपल्याला आजार होऊ शकतात, त्याच्यामुळे काय करायला पाहिजे, भाजी आपण स्वच्छ धुवायला पाहिजे। अस्वच्छतेमुळे माशा आणि यांचा माशा आणि डास यांचा उपद्रव होतो, म्हणजे अस्वच्छ वातावरण असेल आपल्या घरामध्ये, कुठं बी कचरा पडलेला आहे, कुठं बी घाण पडलेली आहे, खाद्यपदार्थ आपल्या घरामध्ये पडल्यात तर उंदरं फिरतात,
माशा तिथे जमा होतात, त्याच्यामुळे काय होईल, घरामध्ये एक दुर्गंधीचं वातावरण पसरते, त्याच्यामुळे आपल्याला मलेरिया सारखे रोग होऊ शकतात, प्लेग सारखे रोग होऊ शकतात। ठीक आहे, म्हणजे बघा मित्रांनो, अस्वच्छता म्हणजे जो काही गदळपणा आपण करतोय हा आरोग्याचा शत्रू आहे, म्हणजे आपलं आरोग्य कुठे ना कुठे धोक्यात येतं। ठीक आहे, त्याच्यामुळं या गोष्टी आपण आपल्या मित्राला जर सांगितल्या तर नक्कीच त्याला स्वच्छता आवडायला लागेल। त्यानंतरचा चौथा प्रश्न आणि शेवटचा प्रश्न आहे, आपल्या देशातील तुम्हाला स्वतःच्या वाटणाऱ्या गोष्टींची यादी करा। आपल्या देशातील तुम्हाला, एक मिनिट मित्रांनो, प्रश्न कुठेतरी चुकलेला आहे, मी त्याला करेक्ट करतो। तर प्रश्न बरोबर आहे मित्रांनो, बघा थोडस आपलं वाचण्याची दृष्टी झाली। बघा, आपल्या देशातील तुम्हाला स्वतःच्या वाटणाऱ्या गोष्टीची यादी करा। म्हणजे बघा मित्रांनो, आपण काय करतो माहित आहे का, आपल्या घराची तर आपण स्वच्छता करतो, पण आपल्या घरामधला जो कचरा असेल तो आपण रस्त्यावर फेकून देतो। म्हणजे काय करतो, आपल्या घराला आपण आपलं समजतो, पण जे रेल्वे स्टेशन असेल, बस स्टेशन असेल, त्यानंतर रस्ते असतील, बगीचे असतील, नद्या असतील, पर्वत असेल, तर अशा ठिकाणी काय करतो, आपण कचरा नेतो आणि फेकून देतो। आपल्या घरामध्ये आपण कचरा ठेवतो का? ठेवत नाही का? कारण आपलं घर हे आपलं असतं, आपलं स्वतःच असतं। मग त्याचप्रकारे रेल्वे स्टेशन सुद्धा आपलंच आहे, बसेस सुद्धा आपलेच आहेत, रस्ते सुद्धा आपलेच आहेत, बगीचे सुद्धा आपलेच आहेत, नद्या सुद्धा आपलेच आहेत आणि पर्वत सुद्धा आपलेच आहे। भारत देशच आपला आहे। मग ज्या प्रकारे आपण आपल्या घराला स्वच्छ ठेवतो, त्याप्रकारे आपण आपल्या देशाला सुद्धा स्वच्छ ठेवायला पाहिजे, आपल्या रेल्वेला आपण स्वच्छ ठेवायला पाहिजे, आपण आपल्या बसेसला स्वच्छ ठेवायला पाहिजे, रस्ते आपण स्वच्छ ठेवायला पाहिजे। स्वच्छ ठेवणं म्हणजे काय, तर झाडून काढणं, साफसफाई करणं नव्हे, तर आपण स्वतः कचरा न करणं हा सुद्धा त्याच्यामधला एक महत्वाचा भाग असतो। आपण जर कचरा केला नाही तर रस्त्यावर, बसेसमध्ये, रेल्वे स्टेशनवर कचरा येणार का? तर येणार नाही। म्हणजे बघा मित्रांनो, आपण आपलं घर स्वच्छ ठेवतो, मात्र ज्या सार्वजनिक गोष्टी असतात तिथं मात्र आपण गंदगी किंवा अस्वच्छता बाळगतो। का? कारण ते आपलं घर नसते म्हणून। पण ध्यानात ठेवा मित्रांनो, भारत देश हे आपलं घर आहे, त्याच्यामुळे ज्या प्रकारे आपण आपल्या घराला स्वच्छ ठेवतो त्याप्रकारे आपण आपल्या भारत देशाला सुद्धा स्वच्छ ठेवायला पाहिजे, ही आपली सामाजिक जबाबदारी आहे। जोपर्यंत आपण या गोष्टी समजून घेणार नाहीत तोपर्यंत हे शक्य होणार नाही। आज पण बघा मित्रांनो, आपण आपलं घर सोडलं तर आपल्या आजूबाजूचा परिसर कुठेही आपल्याला स्वच्छ दिसत नाही, सगळीकडे खाण पसरली असते। तुमच्या घराच्याच बाजूला बघा एक ढीग आहे, त्या ढिगावर खूप मोठा कचरा जमा झालेला आहे। म्हणजे आपण आपलं घर स्वच्छ ठेवतो पण आपण आपला परिसर स्वच्छ ठेवू शकत नाही, कारण आपली मानसिकता तशी झालेली आहे, कारण आपल्या आजूबाजूला तशाच मानसिकतेचे लोक राहतात, तीच मानसिकता आपल्यामध्ये रुजत चाललेली आहे। कुठे ना कुठे हे आपल्याला बदलायला पाहिजे, पण असे व्हिडिओ बघून ही मानसिकता बदलत नसतात, तसे विचार असायला हवे आणि तशा प्रकारे देशाची सेवा करण्याची इच्छा आपल्या मनामध्ये असायला पाहिजे। तर बघा मित्रांनो, हा होता व्हिडिओ पार्ट 16 स्वच्छतेचा प्रकाश, याचे सगळे प्रश्न उत्तर आपण इथं बघितलेले आहेत। तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका। आताच तुम्ही तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा। थँक्स फॉर वॉचिंग।